लॉग इन करा mumbaitak.in वर. सगळं तर वाहून गेलंय. पाणी प्यायला गल्लाच नाही. मी आज दुसऱ्याच्या दारात बसलेली आहे. दुसरं काय सांगू शकते मी. माझे एवढे एवढे पोरं घेऊन आम्ही इथून इतकाले पाय पसत होते माझे, पडत होते मी. तरी मी पोरांनी सुनानी तिला एवढं दिवस आहे तिने मला वडून नेलं. लय परिस्थिती बिकट झाली माझी. सगळं कष्टाचं, एक एक रुपयाचा भाग करून तांबा पितळ्याचे भांडे होते, मशीन होती कपडे शिवायची माझी, सगळं वाहून गेलं. काहीच नाही. पाणी प्यायला ग्लास सुद्धा राहिलेला नाही. नुकसान तर भरपूरच मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. कारण नुसतं घराचंच नाही तर शेतीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. माझं पूर्ण पीक हे आज पाण्याच्या खालीच होतं आणि आज म्हणजे जमीन ही पूर्ण भुईसपाट झालेली आहे सर्व पीक. मी संध्याकाळी 9-9:30च्या दरम्यान काही ट्रान्झॅक्शन केलेले होते गुगल पे फोनपेने. तर ते ट्रान्झॅक्शनचे मेसेज मला सकाळी पावणे 4 3:30 पावणे 4च्या दरम्यान मेसेज आले. तेव्हा मला जाग आली. 4-5 मेसेज आल्यामुळं आणि मोबाईल हा माझ्या उशालाच होता. तेव्हा बघितलं मेसेज वगैरे, पण नदीचा आवाज जो होता, पावसाचा आणि नदीचा आवाज, तो खूप मोठ्या प्रमाणात होता. त्याच्यामुळे मी उठून सहज बघायला गेलो की पाणी किती आलेलं आहे. पण पाणी बघितल्यानंतर ही जी घराची लेवल आहे ना, या घराची लेवलपर्यंत ऑलरेडी पाणी होतं इथे. तेव्हा मी सर्व परिवाराला उठवलं, मिसेसला, पोरांना, आईला, भाच्याला उठवल्यानंतर आम्ही जवळजवळ इकडनं कमरे इतक्या कंबर आणि छाती ह्या लेवलला पाणी असताना आम्ही तिकडे सेफ जागेवर गेलो होतो. जवळजवळ इथून 100-125 मीटरच्या आसपास पाणी असतं. घरातलं नुकसान म्हटलं तर घरात आता एक खुर्ची, एक पाण्याची मोटर शिवाय दुसरं काही एक वस्तू नाही आहे शिल्लकमध्ये. आणि माझ्या बकऱ्या, गाई सगळं वाहून गेलेलं आहे. फक्त एक गाय लटकलेली इथं, ती बी बांधलेली होती. ती कसं काय इथं थांबली ते सांगता नाही येणार, पण अटकलेली इथल्या इथेच. आणि एक बकरी या शेडच्या खाली पडलेली आहे. नाही तर 10 बकऱ्या, 2 बोकड, 3-4 गाई असा वाहून गेलेला आहे. साठी आप्पा आलेले होते. त्यांनी याचा पंचनामा केलेला आहे जनावरांचा वगैरे. काही पिकाचा बी करणार आहेत. अजून ग्रामसेवक आप्पा यायचे बाकी आहेत. घराचा पंचनामा वगैरे बाकी आहे अजून. नदीला पाणी आलं तर रोकड्याला बी पूर आलता. तिकडे गाई म्हशी पुऱ्या वाहत होत्या मरून आणि ते घरात आम्ही ना, तिकडं बी पाणी घुसलं होतं त्या घरात. तेव्हा आम्ही घरात होतो झोपत. मग तेव्हा मम्मी तो मोबाईल बघत होती. पप्पांच्या उशी खाली फोन होता. घडी मेसेज येत होते. तर पप्पांना मेसेज बघितले आणि बाहेर जाऊन पाणीचं बघितलं. पाणी पुरा इकडं तिकडं पाणी होऊन गेलं. रस्त्याला निघालो. रस्त्याकडे बी एवढं पाणी होतं. आणि मग आम्ही रोकड्याला गेलो लाईट चमकवून. पायात बी चपला नाही होत्या. चपला बी वाहून गेलत्या. रोकड्याचा ते रस्ता आहे ना, इकडच्या बाजूला ना एक शेड आहे. तिथं गेलो. थोड्या वेळ थांबलो. लगेच आईला ते काय पाणी येताना दिसालं. मग आम्ही ते एक
मंदिर आहे तिकडं एक वावरच्या तिथं आम्हाला बसवलं पप्पांनी. थोड्या वेळ थांबलो, दिवस झाल्या. भांडे बी पुरे जमिनीखाली दबावून गेले, गोधड्या वाहून बी गेले आणि दबावून बी गेले तिथं. नमस्कार, मी नागदगावाचा सरपंच, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद. जो 31 तारखेला जो नैसर्गिक जी आपत्ती आली ही असेच 30 वर्षापूर्वी आलेली होती 1992. पण यावेळेस लोकांचा जो अनुभव होता यावेळेस त्याच्या दुप्पट अनुभव असा जे जुने लोक सांगत होते का हे जे यावेळेस आलं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आता आम्ही ज्यावेळेस 31 तारखेपासून म्हणजे 2 दिवस शेतामध्ये फिरत आहेत, तलाठींना, मंडळाधिकाऱ्यांना यांना सोबत घेऊन पंचनामे वगैरे सगळ्यांना केलेलं. जे शेतकरी वर्ग होता त्यांचं आम्ही सात्वन केलं, नाही आपल्याला शासनाकडून काहीतरी मोबदला मिळेल या आशेने शेतकरी तुमच्याबरोबर आमच्यासोबत सगळ्यांसोबत फिरत आहेत. शासनाला आमची एकच विनंती आहे का त्यांना काहीतरी मोबदला मिळावा. लॉग इन करा मुंबईतक.in वर.